उल्लासनगर 4 SST कॉलेज परिसर में अवैध पार्किंग के विषय में आगरी सेना ने यातायात विभाग तथा पुलिस थाने को पत्र लिखकर अवैध पार्किंग के बारे में शिकायत की है। इस अवैध पार्किंग के वजह से लोगों को आने जाने में दिक्कतों का सामना करना पड़ता है। उल्लासनगर आगरी सेने तरफे आज वाहतूक नियंत्रण कक्ष आणि विठ्ठलवाडी वरिष्ठ पुलिस निरीक्षक गायकवाड साहब यांना पत्र आगरी सेने तरफे SST कॉलेज ची बेशिस्त पार्किंग विरोधात पत्र देण्यात आले आहे। तरीही SST कॉलेज प्रशासनाने ही त्यांची पार्किंग स्टुडंटची पार्किंग त्यांच्या पार्किंगमध्ये लावावी, अन्यथा नागरिकांच्या रोषाला त्यांना सामोरं जावे लागेल। माझं नाव प्रमोदनाथा जोशी। आज आम्ही दिनांक 12 ऑक्टोबर 2022 रोजी आज आपण बघत आहात आम्ही मोरया नगरी ते रामरक्षा हॉस्पिटल या रोडवरती आम्ही सध्या उभे आहात आणि आम्ही जो आज निवेदन पत्र माननीय वाहतूक नियंत्रण शाखा शहाजी शिरोळे साहेब यांना दिले आहे आगरी सेनेमार्फत माननीय राजारामजी साळवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली जितेंद्र जोशी साहेब, बळीराम जोशी साहेब, जगन जोशी साहेब यांच्या नेतृत्वाअंतर्गत आम्ही एक अर्जपर पत्र लिहिलं आहे की साहेब आपण जेव्हा ह्या रोडाने येतो तेव्हा इथे जी सर्वात मोठी समस्या सध्या आम्ही जी जनसामान्य सर्वसामान्य नागरिक भोगत आहोत ती म्हणजे अशी की इथे बेशिस्तपणाने गाड्यांची पार्किंग केली जाते। ते पार्किंग आता स्टुडंट्सची आहे का जनसामान्यांची ते सांगणं कठीणच होईल, परंतु मला तरी वाटतं स्टुडंट्सची असल्यामुळे इथे जे आहे ते सर्व ट्रॅफिकची समस्या उद्भवत आहे। मित्र हो, खरं सांगता आजच्या या जलदगतीच्या युगात वाहन हे अत्यंत महत्त्वपूर्ण रोल प्ले करतो, परंतु काय वाहन बेशिस्तपणाने कुठेही उभे करायचं, का वाहन कुठेही लावून जायचं त्याच्याने ट्रॅफिक समजवत ह्याचा विचार नाही करायचा। मग आपण जी आपली ऑफिशियल पार्किंग जिथे आहे तिथे वाहन का पार्क करत नाहीत बरं। अजून एक विशेष मुद्दा म्हणजे येथे बाजूला हॉस्पिटल्स आहेत, हा पूर्ण हॉस्पिटल एरिया म्हणून समजला जातो, जसं रामरक्षा हॉस्पिटल आहे, समोर डॉक्टर वाणी यांचं हॉस्पिटल आहे, डॉक्टर तोलानी यांचं हॉस्पिटल आहे। मग मला सांगा मित्र हो, एखादी जर दुर्घटनेचा जर प्रसंग आला तर का एखाद्याची जीवहानी होण्याची आपण वाट पाहायची? मुलांची शाळा मुलं लोक मुलांना वेळेवर शाळेत पोहोचू शकत नाही आहेत का? तर ते लोक ट्रॅफिकमध्ये अडकतात। मग मला सांगा, जर आपण थोडीशी काळजी घेतली आणि आपण गाड्या व्यवस्थितरित्या जर एखाद्या व्यवस्थित पार्किंगच्या साईडला म्हणा किंवा रस्त्याच्या कडेला लावल्या आणि दुसऱ्या लाईनला गाड्या न लावता व्यवस्थित लावल्या तर हा मुद्दा सॉल्व होऊ शकत नाही का? 100% होऊ शकतो, पण थोडंसं आपल्याला त्यासाठी परिश्रम करावा लागेल। ज्याप्रमाणे एखादं कॉलेज किंवा इन्स्टिट्यूट मुलांना आपल्या करिअर अकॅडमीसाठी पुढे त्यांच्या भवितव्याची वाटचाल करायला शिकवतात, त्याप्रमाणे त्यांनी पार्किंग व्यवस्थेचीही बदलही थोडेसे धडे द्यावे, जेणेकरून सध्याची जी पार्किंगचा प्रॉब्लेम आहे तोही सॉल्व होईल आणि भवितव्यात जो आपला हा यंग क्राऊड जो आहे तोही पुढे जाऊन सुधरेल आणि आपल्या देशाची प्रगती होईल। एवढे बोलून माझी दोन शब्द सतो संपवतो आणि याची सर्वांनी नोंद घ्यावी याची मी सर्वांना विनंती करतो। उल्हासनगर 4 के SST कॉलेज परिसर में अवैध पार्किंग के विषय में आगरी सेना ने यातायात विभाग तथा पुलिस थाने को पत्र लिखकर अवैध पार्किंग के बारे में शिकायत की है। इस अवैध पार्किंग के वजह से लोगों को आने जाने में दिक्कतों का सामना करना पड़ता है। इस पर लेते हैं अधिक जानकारी SST कॉलेज के सर से। सर, माझं नाव जीवन विचारे, मी SST महाविद्यालय उप प्राचार्य म्हणून काम करतो आणि जसं तुम्ही आता ट्रॅफिकच्या संदर्भात सांगितलं की माणेरे गाव तू विनय चौक, या अगोदरच आम्ही 17/9/2022 वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन वाहतूक विभाग यांना आम्ही पत्र दिलेलं होतं की अनधिकृत जी पार्किंग आहे आजूबाजूला म्हणजे माणेरे गावपासून ते विनय चौकापर्यंत, तर आमच्या कॉलेजच्या समोर जी जागा आहे दोन्ही बाजूला, तर ऑलरेडी आम्ही महाविद्यालयातर्फे पोलीस निरीक्षक जे आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे की बाबा आमची या महाविद्यालयाची पार्किंगची व्यवस्था ऑलरेडी आम्ही आमचं महाविद्यालय जे आहे त्याचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती आमच्या स्टाफची आणि विद्यार्थ्यांची पार्किंग व्यवस्था केलेली आहे। रोडवरती कोण येऊन पार्किंग करत असेल तर त्याला महाविद्यालय जो आहे त्या आम्ही नेहमीच SST महाविद्यालय जो आहे ते SST महाविद्यालय आमचं महाविद्यालय नेहमीच आमच्या विद्यार्थ्यांना सांगत असतो की आपली पार्किंग व्यवस्था कॉलेजच्या ग्राउंडवरती केलेली आहे तर तुम्ही सगळ्यांनी तिकडे व्यवस्था करावी। जर कोणी महाविद्यालय किंवा त्याच्या व्यतिरिक्त कोणी जर विद्यार्थी किंवा कोणी बाहेरचे लोक जर तिथे पार्किंग करत असेल तर आम्ही वाहतूक विभाग किंवा पोलीस निरीक्षक यांना आम्ही विनंती करतो की तुम्ही जी योग्य ती कारवाई करून त्यांच्यावरती जो दंड आहे तो दंड जर घेण्यात आला
तर त्या विद्यार्थ्यांवरती किंवा बाहेरील लोकांवरती एक जरब बसेल आणि कुठेतरी ही जी पार्किंगची व्यवस्था आहे, कुठेतरी ही जी असुरक्षा होत आहे त्या संदर्भात काळजी जर घेतली तर महाविद्यालय त्यांना सहकार्यच करेल. कारण महाविद्यालयांनी अगोदरच म्हणजे कोणाची कंप्लेंट येण्या अगोदरच महाविद्यालयांनी म्हणजे आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य चेअरमॅन साहेब डॉक्टर जे सी कुरस्वाणी सर यांनी अगोदरच त्याची तरतूद केलेली आहे. 17 सप्टेंबरलाच आम्ही ते पत्र पाठवलेलं आहे. इवन आम्ही असं एक पत्र पाठवलेलं आहे की बीट मार्शलची नेमणूक करण्याबाबत, म्हणजे 8 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत आमच्याकडे ज्युनियर म्हणजे एस एस टी महाविद्यालयामध्ये डिग्री कॉलेज सकाळी 8 वाजता भरतं आणि दुपारी 12 वाजता आमच्याकडे ज्युनियर कॉलेज भरतं, तर त्या पिरियडमध्ये सुद्धा आम्ही बीट मार्शलची नेमणूक करावी असं सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे की जेणेकरून जी ट्रॅफिकची व्यवस्था जी आहे ती सुरळीत पार पडावी. म्हणजे महाविद्यालयाचे जे प्रशासन व्यवस्था आहे ती प्रशासन व्यवस्था काळजी घेत आहे की जेणेकरून ट्रॅफिकची समस्या होऊ नये. कारण चेअरमन साहेब डॉक्टर जे सी पुरस्वाणी सर आणि आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य सर यांनी ही अगोदरच तरतूद केलेली आहे आणि तरीसुद्धा जर कोणी अनधिकृतपणे अशा प्रकारची पार्किंग करत असेल तर त्यावरती पोलीस योग्य ती कारवाई करावी किंवा वाहतूक विभागाने योग्य ती कारवाई करावी त्याच्यासाठी आम्ही त्यांना सहकार्य करू. तर एस एस टी महाविद्यालय रोडपासून तर इथे ट्रॅफिक होते आणि पुढे जे हॉस्पिटल आहे त्यामध्ये ट्रॅफिक म्हणजे आतमध्ये गाड्या लागतात, या साईडला जास्त गाड्या लावतात, त्या कोणाच्या गाड्या असतात सर? आता आमच्याकडे जवळजवळ 6 ते 7500 विद्यार्थी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे हे दोन्ही मिळून म्हणजे हे डिग्री आणि ज्युनियर. आमचं महाविद्यालय हे सकाळपासून बिझी असतं, आम्ही सगळे आमच्या महाविद्यालयामध्ये असतो, तर आम्हाला माहिती नाही आहे की तिकडे कोण लावतं कोण लावत नाही, कारण आजूबाजूला बरेचसेच कॉलेजेस आहेत आणि महाविद्यालयाची गर्दी पाहता किंवा महाविद्यालयामध्ये मुलं आणि मुली येत असल्याकारणाने बाहेरचे लोकंसुद्धा इथे येऊन महाविद्यालयाच्या वेळेमध्ये येऊन तिथे गाड्या थांबवून किंवा 2-व्हीलर थांबवून 4-व्हीलर थांबवून बऱ्याच वेळेला ट्रॅफिक होत असते आणि आम्ही स्वतः ते पाहत असतो आणि म्हणूनच आम्ही ती ट्रॅफिक होऊ नये म्हणूनच महाविद्यालयाचे प्राचार्य आमचे चेअरमन साहेबांनी ते सगळं पाहिल्यानंतरच हे पत्र पाठवलेलं आहे की आपल्याकडून अनधिकृतपणे पत्र जावं आणि त्याच्यावरती ती कारवाई व्हावी. कारण आमच्या महाविद्यालयाने ऑलरेडी आमच्या विद्यार्थ्यांसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळे तिकडे कोण लावतो कोण लावत नाही या संदर्भात महाविद्यालयाला तेवढं माहिती नाही आहे आणि म्हणूनच आम्ही रिक्वेस्ट करतो विनंती करतो की जर असं कोणाच्या निदर्शनात येत असेल तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी आणि त्याला आम्ही महाविद्यालयाचं आमची कुठलीही हरकत नसणार. कोणार्क अपना शहर अपनी बातें.